म्या काय चाललं? गणपतीची कमळा काढूक जातोय रे. कमळा अरे आता आलं तर बावतली ना. काय म्हणल्या बावतली कशी? ती कमळा नाही, गणपतीच्या मागे काढतात ती कमळा. ती कमळा हा. मग सांगतले कधी मग आता सांगलंय मग तुका. काय बोललं काय कामा माझा कधी काढतलं? कायचा अरे कमळ अरे तुझा कमळ मा त्या काढूया सावकाश. मला घराच्या बाजूक तर माझ्या राहतो तर तुझा आम्ही सावकाश काय कमाळ काढूया भिंतीवरचा. हा मग आता कोणाचा कमळ काढू चाललं? अरे त्या वरच्या दाबोले चेनवडकरांचं घर बघ, त्यांच्या गणपतीच्या मागे कमाळ काढूचा थंय जातोय. हा चला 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 पण एकटं जात. अरे एकटोच तर काय, आता मला गणपतीचं सीझन चालू झालो, आता पोरगे गावतात एकट्याकच माका थंय जाऊन काय करू गया. हा चला चला चल ए तू माझा कमळ काढू विसरा नको. जा, तुझा सावशीत कमाळ काढूया. हा चल हा रात्री सगळी सोय झालेली असा. मी पण खैसूर अरे एक रिकामी घरा मुंबईकरांचा हे जाऊचा आमका. पाणी येतं का तर मी बघतोय. तू करतोय होय. खाऊचा काय तर मी बघतो. हा पण मेन वस्तू मी अडते ना. अरे तामराने घराकडे काय सांग. ऐका मी काय सांगतो ऐका. आम्ही ना कमळा काढून गेलो. तुम्ही घरात काय सांगा त्याच्याबरोबर कमळा काढून गेलो ना सांग. रात्री पेटवूया जोरात नक्की मा रात्री भेटा. मी आज जे काही केलंय ते फक्त आणि फक्त ब्रह्मेंसाठी केलंय. तो मी रचलेला डाव होता ज्यात तो जेडी पुरता फसलाय. हॅलो हा येत आईलं काय रे हा आता रात्री तो काही जातोय अमय बरोबर कमळा काढून जातोय. कमळा काढू अमय बरोबर आता रात्री तो जरा काम रात्रीचं असा. येतो लवकर पहिल्या जाऊन येतो. जा हा पण जागरणा करू नको. हा हो लवकर घराकडे ये. हा हा लवकर येतो. ओंकार ओंकार हा चल लवकर चल. खेळतो ते आम्ही कमळा काढून जातोय. आता वाजले इतके तर काम भरपूर आहे ना त्याच्या की अंगावर. कमळात काढू होय जातात. होय कमळात काढून जातोय. हा, बरं उजेडा बॅटरी घेऊन जा. होय मोबाईल असा माझ्याकडे. हो इथे इथे थांब. युवराज हे युवराज हा ये काय म्हणजे रवले का काय मेलू किती राय झालो. सगळी तयार केलेली आहे काय काळजी करू नको. चला हे बरं जास्त मोबाईल मोबाईल अरे काय बाळा काय करतो बरं बा. हो जरा बसलोय बाय. ये बसा बसा. हो हो बस बस अशा खै गेलात कोण? खय नाही असं जरा खाली बागात जाय होतं हा. यांनी जाय होतं
दिसलंय माका बरं बरं बाकी बरा चालला मग सगळा होय होय होय, एकदम चल. मजेत सगळं चाललेला वा. अरे गणपती जवळ येले पाठमीट दिलेस काय गणपतीचं केव्हा तरी 15 दिवस झाले दिल्यावर हो पाड्यात बाबा, आता नागपंचम झाली या. हो आता गणपती जवळ येले होय तो हा. हा कोणाकडे दिले गणपती यंदा गेल्या वर्षाकडे दिले त्याच्याकडे त्याच्याकडेच दिलोय मोठा होता होय तर असा फोटोच असा तो, पण हा. लहान नाही ना देव असा पण 2 फुटाच्या वरते नाही हा लक्षात ते हा, बघूया हो 2 फुटाचं का 3 फुटाचं तो. हा. आता तका आमच्या हातात असा तो गणपती करणार करतलो तितकं असतलो नाही का बरोबर आता हा. पण आता या कोरोनामुळे सगळे वांदे झाले रे होय होय कोरोनामुळे ती सगळ्याच वाट लावून टाकली आणि आणि लोकांची हौशी होती हा. 500-600 फुटाचे गणपती होय तो हा? हा. पण ह्याच्या कोरोनामुळे आता निर्बंध येलो होय तो. काय करतो रे त्या काय करतले अरे अम्या अरे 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 जरा काम आहे तुझ्याकडे हा इलं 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 पाहिजे हा हा ये काय हो अरे कमळा काढूक जातोस बा तू हो हा बरी काढतोस कमळा कानावर असा माझ्या हो. मी ऐकलंय तुझं नाव नाव हा असा चांगली काढ कमळा होय बरं आज कोणाकडे जातो पहिला डे खाली ते हळदणकरांत घरा बघा हा हा हळदणकर म्हणजे तो ह्यो विजय असतो लो नाही त्याच्या बाजूचा घर त्या बाजूचा हा, होय, होय, होय. हा हा त्याच्याकडे बरं त्याच्यात बरं होय, ठीक आहे हा हा बरं माझं झील तुझ्या बरोबर येता मा हो. हा त्याका बघ व्यवस्थित शिकाय हा हा कसा कमा भरू काय कलर कसे भरू काय येता हा व्यवस्थित हा त्याका शिकय तुमचो झील नाही हो मी तर एकटोच जातो हल्ली कमळा काढू आणि हल्ली पोरगे सुद्धा मिळणार नाही कोण कमळा काढू माझो झील तुझ्या बरोबर कमळा रंगूक घेणार नाही अरे माका रोज सांगता मी आम्या बरोबर कमळा रंगूक जाते म्हणान मग हो जाता खोय मग काय समजलं ना हा कमळा जर रंगूक जाणार नाही हो तर हो 2-3 दिवस जाता खोय ता काय मका माहित नाही तुमचो झील माझ्यावर येणार नाही हे बघा पाऊस भरलो हा मका झाले दूषित मी तर हळद रवलंय ना तर भित्तलंय मी जातोय हा हा. बघा बघा काय ते, हा चला. हो जर त्याच्या बरोबर जाणार नाही तर हो माझो झील जाता खोय त्याच माका काय करणार नाही तर बघा हा ह्या पोरांचा काय आजकाल काय खरा नाही होय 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 घरातून एक सांगतले आणि जातले दुसरीकडे त्यामुळे तुम्हीच कळतो लक्ष द्या नाही नाही यांच्यावर लक्ष ठेव होयो माका लक्ष देऊचंच लागतं लो नाही तर काय करतील तर सांग यावचा ना तशी संगत वाट रे एकदम हो एकदम संगत वाट. अशी ती बिघडलीच माहिती मला काय सांगा बोलतोय ना त्यांच्या हातात मोबाईल आणि या काम धंद्याचं काय नाही काही एक नाही हो आता हे कसं काम सांगले तर जमतं एक तरी करू हो. त्यामुळे तुम्ही लक्ष ठेवा आणि खुई जाताना त्याचा आधी शोध घ्या आणि मग काय ना बघा त्या माका बघूचाच लागतं हा काय रे खय जातो आम्ही बरोबर कमळा काढूक जातोय कमळा काढू होय. आम्ही बरोबर होय हो जाऊ मा हा, जा आम्ही बरोबर कमळा काढू नाही नाही माका बघूचाच लागाल हो खुईसर कमळा काढूक जातो माका बघूचाच लागताला हो खय कमळा काढूक जाता तो नाहीतर ह्या पोराक जर कोणाची जर वाईट संगत जर लागत की ना तर माझा पोर फुकट जातलो त्याच्यावर माका लक्ष देऊचोच लागतलो त्याची कमळाच काढते मी आता कमळा काढता हा माका सांगता कमळा रंगवूक जाते म्हणाल आणि हो खय जातो तो आता बघूचो असा तो सांगता हो कमळा रंगवूक जाणार नाही आपल्या बरोबर म्हणाल हा बघतोय मी ही आता हे आताची ह्या पोराची संगत आला ती सगळी वाईट असा फक्त माझ्या हाताकच गावानी तुझं नमुया
चांगली संगत राखलीस, चांगला केलंस. भजनाचा छंद चांगला असता आणि तो तू निवडलंस. माका समाधान वाटलं. माका वाटला तू कोणाच्या तरी संगतीन बिघाडतस, पण नाही, चांगला केलंस, चांगला केलंस.
हो एक मालवणी गवळ म्हणा. या कानानं मारल्या धोंडो घेऊन हा मालवणी गवळ हा हे बरं बरं. हा बघून माझ्या मनात खूप समाधान वाटला. खूप म्हणजे खूप समाधान वाटला. अरे माका वाटला तू कोणाच्या तरी वाईट संगतीक जातं असा माका वाटला. कारण तो माझो मित्र सांगता ना तो त्या आम्याबरोबर भीती रंगवून जाणार नाही. तो जाता खो ह्या म्हाका बघूचाच लागला. मी बूक इलो तर खूप मजेनात आसा. वा हिला खरोखरच वा अगदी तुझो म्हाका अभिमान आसा. म्हणजे तू वाईट संगतीक जावप नाही. चांगला